सेतू अभ्यासाच्या इयत्ता चौथीच्या चाचणी क्रमांक 3 मध्ये आज आपण इंग्रजी या विषयाचं सविस्तर मार्गदर्शन घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यासाची इंग्रजीची प्रश्नपत्रिका तुम्ही बघितली की तुम्हाला अतिशय सहजपणे सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. चला तर मग अभ्यासूया सेतू अभ्यास इयत्ता चौथी चाचणी क्रमांक 3 विषय इंग्रजी. छोट्या मित्रांनी, अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकनवर प्रेस करा. इयत्ता 5वी ते 10वीच्या विविध विषयांचे आणि विशेषतः इंग्रजी या विषयाचे सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आता आपण प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, मॅच द फॉलोइंग पिक्चर्स. बघा, उजव्या बाजूला ग्रुप बीमध्ये छान छान चित्र दिलेली आहेत आणि डाव्या बाजूला वाक्य दिलेलं आहे आणि दोघांची आपल्याला जोडी लावायची आहे. चित्र बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की चित्रामध्ये वेगवेगळे भाव, इमोशन्स व्यक्त केलेले आहेत. पहिलं चित्र, पहिलं वाक्य, आय ॲम हॅपी. चित्र क्रमांक 2, आय फील स्लीपी. चित्र क्रमांक 1, आय ॲम अँग्री. चित्र क्रमांक 4, चौथं, आय ॲम स्केअर. चित्र क्रमांक 3, ज्याच्यामध्ये बघा छोटा पपी त्या मुलामागे लागला आहे आणि तो मुलगा घाबरलेला आहे. विद्यार्थ्यांनी पट्टीचा वापर करून जोड्या लावायच्या आहेत आणि ही प्रश्नपत्रिका सोडवून आपल्या शिक्षकांकडे तपासायला द्यायची आहे. नेक्स्ट इज क्वेश्चन नंबर 2, कम्प्लीट द सेंटेन्स बाय युझिंग प्रॉपर वर्ड. वर्ड्स आर इन, बिहाइंड, ऑन, नियर. फर्स्ट, द बर्ड वॉज सिटिंग ऑन द ब्रांच. सेकेंड, सी वॉज हिडिंग बिहाइंड द कबर्ड. थर्ड, देर इज सम मिल्क इन द बॉटल. फोर्थ, अमित सिट्स नियर द टेबल. प्रत्येक वाक्यामध्ये योग्य शब्दाचा वापर आपल्याला करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, मेक न्यू वर्ड्स बाय चेंजिंग फर्स्ट अल्फाबेट. जसे कॅट बॅट, दिलेल्या शब्दातील पहिले अक्षर बदलून नवीन शब्द तयार करायचा आहे. मॅन कॅन, मॅन पॅनसुद्धा होऊ शकतं. नंतर शुअर प्युअर. तिसरा शब्द ग्रो क्रो. चौथा हेन पेन. आपण काय केलं, प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर काढलं आणि तिथे नवीन अक्षर टाकून परंतु अर्थपूर्ण शब्द तयार केला. तुम्हाला आवडतील असे सारे हे प्रश्न. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न चौथा, मेक 4 वर्ड्स फ्रॉम द गिवन चार्ट. दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 12 अक्षर आहेत, अनेक शब्द तयार होतील. पहिला शब्द नीब, दुसरा शब्द पीन, तिसरा शब्द बॅट, चौथा शब्द मॅट. अजून तुम्हाला काही शब्द मी सांगणार आहे बघा मित्रांनो. मॅप, MAP, मॅप. HAT, हॅट. अशा पद्धतीने तुम्ही हे शब्द लिहायचे आहेत. आता आपण 5वा प्रश्न अभ्यासूया. 5वा प्रश्न बघा, इथं छान चित्र दिलेली आहेत आणि त्यांच्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. आणि प्रश्न आहे, मॅच द पिक्चर्स विथ वर्ड्स. फर्स्ट पिक्चर इज पिक्चर ऑफ व्हेजिटेबल. सेकेंड इज पिक्चर ऑफ फ्रूट, बनाना. थर्ड, पिक्चर ऑफ फ्लावर, रोज. फोर्थ, पिक्चर ऑफ ॲनिमल, एलिफंट. अशा पद्धतीने आपण दिलेल्या चित्राच्या
दिलेल्या नावांशी जोड्या जुळवायच्या आहेत. तुम्हाला इंग्रजीची प्रश्नपत्रिका खूप सोपी वाटली असेल, चला तर मग आता तुम्ही पेन पेन्सिल हातात घ्या आणि प्रश्नपत्रिका सोडवा. सोडवून झाल्यावर आपल्या शिक्षकांकडे जमा करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी, निबंधांसाठी, भाषणांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.